This video is sponsored by Mahalakshmi Jewelers, United Hospital, KVN University, Newson Fabrics Clothes Store, Surat Khazana, Chulbul Lighting and Furniture, Smart Super Bazaar and by Easy Buy at Orchid Mall. कोविड की महामारी के कारण सेंट्रल रेलवे ने शाहबाद तालुका से जाने वाले कुछ ट्रेनों को रद्द कर दिया था, जिसकी वजह से रोजमर्रा ट्रेन से सफर करने वालों को परेशानियों का सामना करना पड़ रहा है। शाहबाद अभिरुद्ध होराटा समिति और सभी पार्टीज और ऑर्गेनाइजेशन वालों ने सेंट्रल रेलवे के खिलाफ जमकर आंदोलन किया। शाहबाद तालुका के रहने वालों ने सेंट्रल रेलवे के खिलाफ नाराजगी जताते हुए नारे लगाए। लोगों ने मांग की कि पहले की तरह जो ट्रेनें शाहबाद स्टेशन पर रुक कर जाती थी, वही ट्रेनों को फिर से शाहबाद रेलवे स्टेशन पर रुक कर जाने की मांग की। समस्या है, हमारा जो अधिकार है, हमारी चीज, हमको जिस चीज की जरूरत है हमको उसको मांगना पड़ता है। कभी कभी ऐसा होता है, पहले सभी गाड़ियां यहाँ पर रुकती थी, कई दिक्कतें हो रही है। आज मैं अपनी पर्सनल चीजें भी यहाँ पे नहीं बता सकती हूँ, कई बार मुझे भी चीज की दिक्कत हुई, कई दिमाग में चल रहा था कि ये चीज होनी चाहिए। आज जो हमारे शाहबाद हो रहा समिति जो बनी है, उसने जो कदम उठाया है, ये हमारे केवल किसी एक के लिए नहीं, पूरे शाहबाद के लिए फायदेमंद है। शाहबाद यहाँ पर जमा हुआ है, आगे जो है ना 15 दिन के अंदर हमारा जो है ना जो डिमांड्स है वो पूरे नहीं करते और आप जो है ना बिल्कुल निर्लक्ष करते और हमारे शाहबाद को लावारिस करके रख देते। तो याद रखो, शाहबाद तालुके से पूरे लोग आएंगे और गुलबर्गे तक जो है ना पटरियों पे बैठेंगे, इधर वाड़ी तक पटरियों बैठेंगे। आप कितनी भी पुलिस लाओ, मिलिट्री लाओ, ये शाहबाद अभिरुद्ध होराटा समिति ये कार्य करके रहेगी। आपको वक्त दे रहे, चैलेंज कर रहे और आपको जो है ना ये चिरके दे रहे। इसके अंदर अगर आप 15 दिन के अंदर इस मामले को
सॉल्व करते हैं तो बहुत अच्छा है। दो दो ट्रेनें हमको दे के, एक नागर कोयल एक होबड़े, आप ये मत समझो कि हमारे ऊपर एहसान करे, ये वही ट्रेन थे जो पहले ठहरते थे, आज ठहर रहे हैं। शाबाद अली नम ट्रेन हिंदे निंद्रदीवल अवेल निंद्रेक अंत ना होराट मातीवी होराट इष्ट जन एल प्रतियो ऊरी नगर एला जन बंदीर बहुत तुम्बा दौड सतोष आगे नम्बेलू ನೀವೆಲ್ಲ ಇನ್ನೂ ಈ ರೀತಿ ಸಹಕಾರ ಮಾಡ್ತಾ ಇರಬೇಕು ಹೋರಾಟ ಸಮಿತಿಗೆ. ನೀವು ಇಷ್ಟು ಸಹಕಾರ ಮಾಡಿದ್ರಿ ಅಂದ್ರೆ ಎಲ್ಲ ಸೋಲಾಪುರ ನಮ್ ಟ್ರೇನ್ ನಮ್ ನಮ್ ಊರಿಗೆ ಶಹಾಬಾದ್ ಊರಿಗೆ ಟ್ರೇನ್ ನಿಂದ್ರಕ್ ಅನುಕೂಲ ಆಗುತ್ತೆ. ಇದು ಇನ್ನೂ ಇವ್ರು ನಿಂದಿಸ್ಲಿಲ್ಲ, ನೀವು ಇಷ್ಟು ಹೋರಾಟ ಮಾಡಿದ್ಮೇಲೆ ನಿಂದಿಸಲಿಲ್ಲ, ಇದಕ್ಕಿಂತ ದೊಡ್ಡ ಉಗ್ರವಾದ ಹೋರಾಟ ಮಾಡೋಣ ಅಂತ ಹೇಳಿ ನನ್ನ ಎರಡು ಮಾತು. ಸಂತೋಷದ ವಿಷಯ, ಯಾಕಂದ್ರೆ ಸ್ನೇಹಿತರೆ ಬಹಳ ತಕಲೀಫ್ ಆಗಲ್ಲ ಅಂತ ಎಲ್ಲ ನಮ್ ಜನರಿಗೆ, ಯಾಕಂದ್ರೆ ಹಿಂಗ್ ಸುಮ್ ಕುಂತ್ರ ನಮ್ಗೆ ಅನ್ಯಾಯ ಸಿಗಲ್ಲ. ಎಲ್ಲಿವರೆಗೂ ನಾವು ಹೋರಾಟ ಮಾಡಲ್ಲ ನಮ್ಗೆ ಅವಾಗ ನಮಗ್ ನ್ಯಾಯ ಸಿಗ್ತದ. ಈಗ ನಮ್ ಶಹಾಬಾದ್ ಇತಿಹಾಸದ ಇಲ್ಲಿವರೆಗೆ ದೇಶದಲ್ಲಿ 8-13 ಗಂಟೆ ಟ್ರೇನ್ ಎಲ್ಲ ನಿಲ್ಲ, ಅದು ಶಹಾಬಾದ್ ಇತಿಹಾಸ ನಾವು ಸೃಷ್ಟಿ ಮಾಡಿ ಸಮಿತಿಗೆ ತಾವೆಲ್ಲ ಕೈ ಜೋಡಿಸಿದೀರಿ. ಸದಾ ಹೋರಾಟ ಸಮಿತಿಯ ಜೊತೆ ಇದ್ರೆ ಮುಂಬರುವ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಇನ್ನೂ ಇಂತಿರೋದಕ್ಕಿಂತ ಹೆಚ್ಚಿನ ಉಗ್ರ ಹೋರಾಟ ಮಾಡೋರು ಅವರಿಗೆ ಶಕ್ತಿ ತುಂಬಂತಾಗುತ್ತೆ. ಇದೇ ರೀತಿ ರೈಲ್ ರೋಕೋ ಅಲ್ಲಿ ಶಹಾಬಾದ್ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಮಾಡಿದಾಗ ಯಾವುದೇ ಚಿಂತನೆ ಮಂತನೆ ಆಗ್ಲಿ, ಹೋರಾಟ ಸಮಿತಿ ಜೊತೆ ನಾವೆಲ್ಲರೂ ಇದ್ರೆ, ಶಹಾಬಾದ್ ಹೋರಾಟ ಸಮಿತಿ ಶಹಾಬಾದ್ ಅಭಿವೃದ್ಧಿಗೆ ಎಲ್ಲರೂ ಕೈ ಜೋಡಿಸಿ. ಇವಾಗ ರದ್ದು ಮಾಡೋದು ಹೊನ್ನಾರ ನಡೆಸ್ಯಾರ, ಈಗ ದಾವುಂಡ ಮನ್ ಮಾಡಿ ರೂಟ್ ಓದಿ ಪುನಾದಾಗ ಸೇರ್ಸಿರ್ತಾರ, ಆ ಮೂಲಕ ಇದು ರೈಲ್ವೆ ಆದಾಯ ಬರ್ತಕ್ಕಂಥ ನಮ್ಮ ಕಲಬುರಗಿ ಜಿಲ್ಲೆಯನ್ನು ಮಲ್ತಾಯಿ ದೋಣೆಯಿಂದ ಸೋಲಾಪುರ ಡಿ ಆರ್ ಎಂದವರು ನಮ್ಮ ವಿಭಾಗಕ್ಕೆ ತಡೆ ಹೇಳಿದ್ದಾರ. ಜೊತೆಗೆ ಕಲಬುರಗಿ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ಅತಿ ದೊಡ್ಡ ಪಟ್ಟಣ ಅಂದ್ರೆ ಶಹಾಬಾದ್ ಅದ, ನಗರಸಭೆ ಕೊಡೋದ, ಇಂಥ ದೊಡ್ಡ ಪಟ್ಟಣಕ್ಕೆ ನೀವು ಸಣ್ಣ ಸಣ್ಣ ಸ್ಟೇಷನ್ ನಿಂದಿರ್ತೀರಿ. ಮಟ್ಟ ಈ ಸೌಲಭ್ಯ ಕೊಡಲಾರದಂತ ರೈಲ್ವೆ ಬೋರ್ಡ್ಗೆ ಧಿಕ್ಕಾರ ಕೂಗಬೇಕಾಗಿದೆ. ನಾವು ನಿರಂತರವಾಗಿ ಹೋರಾಟಗಳನ್ನು ಕಟ್ಟಿ ಶಹೀದ್ ಆಜಾಮ್ ಭಗತ್ ಸಿಂಗ್ ಅವರ ದೇಶದಲ್ಲಿ ಇಂಥ ಅನ್ಯಾಯವನ್ನ ಸಹಿಸಬಾರ್ದು. ನಾವು ಹೋರಾಟಗಳನ್ನು ಕಟ್ಟಿ ಇವತ್ತು ನಾವು ಗೆಲ್ಲಬೇಕಾಗಿದೆ. ಇವತ್ ಕೋವಿಡ್ ಬಂದಿದೆ, ಇಡೀ ರಾಷ್ಟ್ರಕ್ಕೆ ಬಂದಿದೆ, ಭಾರತಕ್ಕೆ ಬಂದಿದೆ, ಶಹಾಬಾದ್ಗೆ ಬಂದಿದೆ. ಆದ್ರೆ ಶಹಾಬಾದ್ ಒಂದೇ ಯಾಕೆ ನೀವು ಆಲ್ಟ್ ಮಾಡಿದ್ರಿ ಪ್ರೇಮ? ಶಹಾಬಾದ್ ಒಂದೇ ಯಾಕೆ ಕ್ಯಾನ್ಸಲ್ ಮಾಡಿದ್ರು? ಸಿದ್ದಾಪುರ ಯಾಕೆ ಕ್ಯಾನ್ಸಲ್ ಮಾಡ್ತಿಲ್ಲ? ಗಾಣಗಾಪುರ ಯಾಕೆ ಕ್ಯಾನ್ಸಲ್ ಮಾಡ್ತಿಲ್ಲ? ಇವತ್ ನೀವು ಎಲ್ಲ ಕಡೆ ನಿಂದ್ರಿಸ್ಬೋದು, ಕ್ಯಾನ್ಸಲ್ ಮಾಡಬಹುದಾಗಿತ್ತಲ್ಲ. ಶಹಾಬಾದ್ ಒಂದೇ ಯಾಕೆ ಮಂತ ಇದ್ರು ತಗೊಂಡ್ರಿ? ಆದ್ರೂ ಕೂಡ ಶಹಾಬಾದ್ ಜನರು ಬಹಳಷ್ಟು ತಾಳ್ಮೆಯಿಂದ ಅವ್ರು ಏನ್ ಹೇಳ್ತಾರೋ ಅದನ್ನ ನಾವು ಕೇಳ್ಕೊತಾ ಬಂದಿದ್ವು. ಕುಂಟ ನೆಪ ಅಂತಂದ್ರು ಅವ್ರು ನಡವರ್ಕ ಕಲೆಕ್ಷನ್ ಇಲ್ಲ. ಯಾಕೆ ಸ್ವಾಮಿ ಯಾಕೆ ಕಲೆಕ್ಷನ್ ಇಲ್ಲ? ಇಷ್ಟು ಮಿಸ್ಗೈಡ್ ಮಾಡ್ತೀವಿ ನಾವು ಆರ್ ಟಿ ಐ ಮುಖಾಂತರ ತಗೊಂಡಾಗ ಅವ್ರ ಕಲೆಕ್ಷನ್ ಎಷ್ಟಿದೆ ಅಂತ ನಮ್ಮ ಜನ ಸೆಂಟ್ರಿಬೆಟ್ ಕೇಳಿದ್ರು. 1,68,00,000 ಕಲೆಕ್ಷನ್ ಇದೆ ಶಹಾಬಾದ್ ನಿಂದ. ಇಸ್ಕೋ ನೆಗ್ಲೆಕ್ಟ್ ಕಿಯಾ ಜಾ ರಹಾ ಹೈ ಕ್ಯೂಂಕಿ ಹಮಾರ ಶಹಾಬಾದ್ ಕೆ ಅಂದರ್ ಯಾ ವಾಡಿ ಕೆ ಅಂದರ್ ವಾಡಿ ಕೋ ಟಿಕೆಟ್ ದೇತೆ ಶಹಾಬಾದ್ ಕೆ ಬಚ್ಚಾ ಟಿಕೆಟ್ ಪಾಸ್ ಕರ್ತಾ ತೋ ವಾಡಿ ಕೋ ಜಾನಾ ವಾಡಿ ಸೇ ಇಂತ್ರಿ ಸೇ ಜಾ ಹೋತೆ ಹಮಕೋ ಯೇ ಅಪನೆ ಪರ ಸ್ವಾಗ ಕೋ ಯೇ ರಮಾ ಇತೆ ಆಗೆ ಬೋತೆ ವಾಡಿ ದೇ 5-10 ಕಿಲೋಮೀಟರ್ ಹಮಕೋ ಬೋತೆ ಹಮ ಅಬ 10 ಕಿಲೋಮೀಟರ್ ಜಾಕೆ ವಾಡಿ ದೇ ಶಹಾಬಾದ್ ಅನ್ನಾ ಬೋತೆ ಭಾಯೋ ದೋಸ್ತೋ ये बहुत बड़ी बात है. ये हमारे को समझ दे रहे, खाली हम लेटर देने आज. हम अभी 15 तारीख का टेम दे रहे, अगर 15 तारीख का टेम नहीं दिए नो ना तो हम शहाबाद पूरा क्या पट्टी के ऊपर बैठेंगे, क्या पुलिस फोर्स लांदे, क्या मिलिट्री लांदे, हम डरने वाले नहीं है. हम डी आर एम को लिखे है, हम जे एम को लिखे है अंत अस्ते मेन बरतक समस्या बे बगर के अधिकारी साल से हम लोग ये शहाबाद को जो रेल रोकना चाहिए था ये शहाबाद को निर्लक्ष कर रहा है सोलापुर डिवीज़न और जीएम. ये क्यों हो रहा है यहाँ पे क्यों स्टॉप नहीं हो रहा है? क्योंकि हर जगह में स्टॉप होता है एक्सप्रेस. ये शहाबाद ये बड़ा इंडस्ट्रियल टाउन भी है और तालुका भी है. इस जगह को ये होना बोल के टारगेट करके यहाँ पर नहीं रुकाया जा रहा है रेलवे. ये हम लोग स्ट्राइक जो है ये विदाउट रेलवे क्राइटेरिया है. रेलवे क्राइटेरिया हम लोग आरटीए के जरिए हम लोग ये मंगा के ये हम लोग रेलवे क्राइटेरिया शहाबाद मीट करता है. ये हम लोग को सोलापुर डिवीज़न वाले ये बार बार एमपी हो एमएलए हो सबको जो है ये क्या बोलते हैं मिसगाइड करके ये नहीं यहाँ पे रेलवे क्राइटेरिया मीट नहीं हो नहीं होता बोल के बोल रहे. ये बिल्कुल झूठ है. ये आरटीए के मुखांतर है हम लोग मंगाए सो है. ये रेलवे क्राइटेरिया जो है उससे भी हमको
ज़्यादा रेवेन्यू और ज़्यादा पैसेंजर पर ट्रेन यहाँ से जाता है। बड़ा रीज़न हो सकता है कि शाहबाद में रेल रोको क्यों नहीं कर रहे, इसके भी एक बड़ा रीज़न है, क्योंकि ये जब हमारा कलबुर्गी रेलवे डिवीज़न घोषणा हो गया, ये घोषणा होने के बाद हमारा जो सोलापुर डिवीज़न को जो रेवेन्यू जाता है, गुलबर्गा का हो या शाहबाद का हो या वाड़ी का हो, ये सोलापुर डिवीज़न का जो कलेक्शन होता है हाईएस्ट कलेक्शन होता है हमारा शाहबाद से, वाड़ी से और गुलबर्गा से। ये इसको रेलवे डिवीज़न सोलापुर डिवीज़न वाले यहाँ पे डिवीज़न नहीं होना बोल के ये बहुत सारा बड़ा सा एक कॉन्स्पिरेसी चल रहा है डिवीज़न के और जी सेंट्रल रेलवे से। तो उसके ये रेलवे डिवीज़न नहीं करने देने के लिए ये फिगर जो है रेवेन्यू इनकम कम करके ये दो साल में कम करके ये टिकट काउंटर चालू नहीं करना और रेलवे नहीं रुकाना, ये जो प्रोसेस चल रहा है डिवीज़न और सेंट्रल रेलवे के लिए, ये बड़ा एक कॉन्स्पिरेसी है कलबुर्गी रेलवे डिवीज़न नहीं बनने का। और एल्लरिगू नम्म परवागि होराट समिति परवागि हार्दिक अभिनंदनेगळु सल्लिसुत्तेवे। विशेषवागि शाहबाद रेल रोको कार्यक्रमक्के सहकरिसिद पोलीस सिब्बंदिगू ಹಾಗೂ ಆರ್ ಪಿ ಎಫ್ ಅವರಿಗೆ, ಪತ್ರಕರ್ತರಿಗೆ ಧನ್ಯವಾದ ಸಲ್ಲಿಸ್ಬೇಕು. ಯಾಕಂತಂದರೆ ಉಗ್ರ ಹೋರಾಟ ಮಾಡಬೇಕಂತೇನೆ ಫೈನಲ್ ಮಾಡಿದ್ರು 24ನೇ ತಾರೀಕು. ಇವತ್ತು ಶಹಬಾದ್ ಪೊಲೀಸ್ DYSP ಆಗಿರಲಿ ಹಾಗೂ ಸರ್ಕಲ್ ಇನ್ಸ್ಪೆಕ್ಟರ್ ಸಮ್ಮುಖದಲ್ಲಿ ನಮಗೆ ಸಂಧಾನ ಕರೆದಾಗ ನಿನ್ನೆ ತಡವಾಗಿ ಸಂಧಾನ ಕೊಟ್ಟಿದ್ದಕ್ಕಾಗಿ ನಾವು ಉಗ್ರ ಹೋರಾಟವನ್ನು ಕೈಬಿಟ್ಟು ಮೆಮೊರಾಂಡಮ್ ಕೊಡುವ ಮುಖಾಂತರ ಇನ್ನೊಮ್ಮೆ ಅವರಿಗೆ ಎಚ್ಚರಿಕೆ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಮುಂಬರುವ 15-20 ದಿನಗಳಲ್ಲಿ ಇದು ಉಗ್ರ ಹೋರಾಟ ಮಾಡೇ ಮಾಡ್ತೀವಿ ಅಂತೇಳಿ ಶಹಬಾದ್ ಹೋರಾಟ ಸಮಿತಿಯ ಪರವಾಗಿ ನಾನು ಹೇಳೋಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತೀನಿ. ಯಾಕಂತಂದರೆ ಶಹಬಾದ್ ಈಗಲ್ಲ, ಶಹಬಾದ್ ಸ್ವತಂತ್ರ ಸಿಕ್ಕ ನಂತರ ಶಹಬಾದ್ ರೈಲ್ವೆ ಸ್ಟೇಷನ್ ಇದೆ. ಶಹಬಾದ್ ರೈಲ್ವೆ ಸ್ಟೇಷನಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಪ್ಯಾಸೆಂಜರ್ ಎಕ್ಸ್ಪ್ರೆಸ್ ಎಲ್ಲ ನಿಂದಿರ್ತೀವಿ. ಈಗ DRM ಸೋಲಾಪುರ ಅವರ ನಿರ್ಲಕ್ಷ್ಯತೆಯಿಂದ ಯಾವುದೋ ಒಂದು ಕ್ರೈಟೇರಿಯಾ ತೋರಿಸಿ, ಡಿಸ್ಟೆನ್ಸ್ ತೋರಿಸಿ ನಮಗೇನು ರಿಟರ್ನಿಂಗ್ ಲೆಟರ್ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ, ಅದಕ್ಕೆ ನಾವು ವಿರೋಧ ವ್ಯಕ್ತಪಡಿಸಿ ಇವತ್ತಿನ ಸ್ಟ್ರೈಕ್ ಮೆಮೊರಾಂಡಮ್ ಮುಖಾಂತರ ಸ್ಟ್ರೈಕ್ ಮಾಡಿದ್ದೀವಿ. ಇಶ್ಕ್ ಹೇ ರೋತಾ ಹೇ ಕ್ಯಾ ಆಗೆ ಆಗೆ ದೇಖ್ ಹೋತಾ ಹೇ ಕ್ಯಾ ಯೇ ಅಭಿ ಶುರುವಾತ್ ಹೇ ಸಿರ್ಫ್ ಹಮ್ ವಾರ್ನಿಂಗ್ ಕೆ ಲಿಯೇ ಯೇ ಎಕ್ಸಾಂಪಲ್ ದಿಯೆ ಹೇ ಅಗರ್ 15 ದಿನ ಮೇ ಹಮಾರೆ ಡಿಮಾಂಡೆ ಪೂರೆ ನಹೀ ಹೋತೆ ತೋ ಆನೆ ವಾಲೆ ದಿನೋ ಮೇ ಹಮ್ ಇಸ್ಸೆ ಖತರ್ನಾಕ್ ಹೋರಾಟ ಕರೆಂಗೆ ಔರ್ ಬಿಹಾರ್ ಕುಚ್ ಭೀ ನಹೀ ಉಸ್ಸೆ ಜ್ಯಾದಾ ಸ್ಟ್ರೈಕ್ ಕಾ ಯಾ ಎಕ್ಸಾಂಪಲ್ ಹೇ. 15 ಘಂಟೆ ಟ್ರೇನ್ ರೋಕ್ನೆ ಕಿ ಮಿಸಾಲ್ ಹೇ ಯೇ ಏಕ್ DRM को हमारा एक वार्निंग है. कई दफ़ा हम लोग 4 बार इससे पहले भी हम लोग इनको मेमोरेंडम दिए, मगर शाहबाद कुछ नेग्लिजेंसी बहुत सारे कर रहे हैं. क्यों बोल तो 1956 जब ये 1978 से ट्रेन स्टार्ट हो गया है, 1956 तो अपना ये नहीं था, 1978 से जो ट्रेन हो गए तभी से यहाँ पे शाहबाद का मशहूर है सर. दो इंडस्ट्रियल थे यहाँ पे, जो पब्लिक है यहाँ पे पब्लिक है बहुत सारे अच्छे हैं सर. क्यों बोलो तो यहाँ पे हम लोग को अभी DRM ARM दोनों ट्रस्ट कर रहे हैं कि ये लोग फाइनेंशियल होंगे या एजुकेशन से होंगे, सब कुछ है ना, इनको कोलैप्स करना चाह रहे हैं. क्यों बोलो तो हर जगह शाहबाद का नाम बहुत कुछ हो गया है सर. इवन अर्लियर 13 आवर्स इन द ट्रेन इन द स्टॉप इन शाहबाद सर. उसके लिए ये लोग क्या है नेग्लिजेंसी करके इसको टोटली कोलैप्स करने बोल के चाह रहे हैं सर. तो शाहबाद होराटा समिति का जो स्ट्राइक रहा है रेलवे के लिए, हमारे शाहबाद के स्टूडेंट जितने भी जाने वाले हैं गुलबर्गा शाहबाद वाड़ी काम करने के लिए, ये लेबर तबका इलाका है, यहाँ पर जो पहले ट्रेन थे उसको रीबिल्ड किया जाए और जो रुकते थे उसको रोकने का DRM से रिक्वेस्ट है कि उसको रोकना ज़रूरी है यहाँ पर. क्यों बोले तो हमारे पास पूरा लेबर इलाका है, काम भी करने के लिए जाना आना पड़ता है, हर ज़रूरतमंद सुबह जाके शाम में आता है. मेरी रिक्वेस्ट यही है कि आप इसको रोकिए, जैसा पहले चलता था वैसे कीजिए. अगर आसानी से बोल रही है कि रेलवे, अरे तुम वाड़ी खरीम में हैं, बिल्कुल अपने गुलबर्गा खरीम में, ये कोई बातें हैं क्या? उनको खुद अगर ठंडा सा आया तो अगर जाकर जंगल में करो बोलो तो करते क्या, जरा पूछो उनको. हाँ, ये चीज उन्होंने बोलकर आसानी बता रहे हैं, लोगों को गुमराह कर रहे हैं. हो सकती है ट्रेन नहीं रोकनी, ये सिर्फ क्या है मालूम, राजनीति करके कोविड तो आते रहा जाते रहा, मगर ये कोविड हटने के बाद में कम से कम गाड़ियों को तो व्यवस्था करना चाहिए, नहीं करना चाहिए. हाँ, बार बार हम रो रहे हैं, इधर पुलिस आ रही, इधर बाहर से फोर्स मंगाया जा रहा, क्या हमको कूटने मंगा रहे हैं या हमारे को व्यवस्था करने बुला रहे हैं? ये लगभग कितने लोग डेली शाहबाद से गुलबर्गा अप एंड डाउन करते हैं? 5,000, यानी एक एक गाड़ी को 5,000 से कम नहीं जाते लोग, आने और जाने का व्यवस्था है. यहाँ से बम्बई जाते हैं, राजस्थान जाते हैं, हर तमाम लोग. अब स्टाफ तो कहाँ जाना है वहाँ जाते हैं, ज़्यादातर व्यापारियाँ अपने राजकोट वगैरह से पकड़ के भी जाते हैं. हमको अगर व्यवस्था हुई तो हम वाड़ी कहीं कुछ देंगे, गुलबर्गा क्यों देंगे? हमारे को मुकाम पे
देना चाहिए। दिस वीडियो स्पॉन्सर्ड बाय महालक्ष्मी ज्वेलर्स, यूनाइटेड हॉस्पिटल, केवीएन यूनिवर्सिटी, न्यूसन फैब्रिक्स क्लोथ स्टोर, सूरत खजाना, चुलबुल लाइटिंग एंड फर्नीचर, एस मार्ट सुपर बाजार एंड बाय इजी बाय एट ऑर्किड मॉल।